हे हाय एव्हरीवन. तर कसे आहात तुम्ही सगळे? आय होप तुम्ही सगळे मस्त असाल. मी आहे गीतांजली आणि आजचा जो व्हिडिओ होणार आहे तो मराठीमधून होणार आहे. आणि आज हा व्हिडिओ तयार केलेला आहे मी, तो आहे ब्लॉग शूट केलेला आहे आणि एका मेकअपच्या ऑर्डरसाठी गेलेले होते. सायडर मेकअप होता, ग्रुप मेकअप होता असं समजा. सो मी म्हटलं की चला आजचा एक व्लॉग शूट करूया. मी व्लॉग शूट करायला कम्फर्टेबल नसते, तरी पण मी शूट केलेलं आहे. आणि ही जी फुलं आहेत ही मी मार्केटमधून घेतलेली होती. हेअर एक्सेसरीजपेक्षा ना कधी पण रिअल्स फ्लॉवर खरंच छान वाटतात आपल्या हेअरस्टाईलमध्ये. आणि ही जे ब्युटी ब्लेंडरचं सेट आहे हा अमेझॉनवरून मी परचेस केलेला होता. खरंच अफोर्डेबल आहे आणि तुम्ही अगर बिगनर्स असाल तर तुम्ही खरंच ह्याला परचेस करू शकता. आणि हे जे माझं सामान आहे मला समजत नव्हतं की मी कशामधून काय न्यावं. तर मी हा लोकल मार्केटमधून हे जे 3चा पेअर आहे पाउचेसचं हे मी परचेस केलेलं होतं. आणि हे खूप मला अफोर्डेबल भेटलेलं होतं. आय थिंक हे मला 180ला काही मिळालेलं होतं. आणि मध्ये माझी हिंदी जाणारच आहे तर समजून घ्या मला. आणि ह्याच्यामध्ये मी सगळ्यात मोठ्या पाऊचमध्ये माझे मेकअपचे प्रोडक्ट्स जे बेस मेकअप असते ते मी ठेवलेलं होतं. आणि एका जागेला मला बेस मेकअप भेटावा अशा प्रकारे मी त्याला केलं होतं. आणि मोठं एक किट मला घ्यायचं आहे मेकअपचं, जसं की ऑर्डरला जावं लागतं तेव्हा. तर ते मला घ्यायला जायला वेळ नव्हता, तर मी म्हणून ह्या पाउचेस मध्येच सगळं चांगलं मॅनेज केलेलं होतं. आणि हे लिप पॅलेट मी नायकावरून परचेस केले आणि लवकरच माझा नायका हॉल येईल, तुम्ही तो नक्की बघा. आणि हा जो आहे हा माझा मेकअप स्टुडिओचा बेस आहे. मी कायम हाच मेकअप बेस वापरते माझ्या जे कस्टमर असतात त्यांना. आणि आय शॅडो पॅलेट्स, लिप पॅलेट्स हे एकाच पाऊचमध्ये मी ठेवलेलं होतं. आणि सगळं कसं आय शॅडो वगैरे एकाच पॅलेटमध्ये ठेवल्यामुळे ते आपल्याला सापडायला पण लवकर म्हणजे मदत होते आणि धावपळ होत नाही त्या टायमाला. आणि हे जे छोटे पॅकेट आहे मीडियम साईजचे, तर त्याच्यामध्ये मी ब्रशेस ठेवलेले होते. आणि हे सेक्शन क्लिप चुकून ह्याच्यामध्ये आलेले होतं. आणि हे जे ब्रशेस आहेत हे मी अमेझॉनवरनं परचेस केलेले होते. खरंच खूप बिगिनर्ससाठी हे खरंच छान आहेत. आणि तुम्हाला जर बिगिनर्ससाठी मेकअप ब्रशेस पाहिजे असतील तर तुम्ही खरंच हे स्टार मेकरचे ब्रशेस यूज करू शकता. आणि ह्या आयलॅशेस आणि साईडला मी थ्रेड ठेवला होता, कारण कधी तर थ्रेडिंग होत नसते तर त्या टायमाला आपल्याकडे हे सगळं पाहिजे. आणि एका पाऊचमध्ये मी साईडला माझे कार्ड्स बी ठेवले होते, जेणेकरून तुम्ही आपल्या कस्टमरला आपल्या ओळखीच्या माणसांना देऊ शकता आणि ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. तर मी ते इथे दाखवायला विसरलेले आहे. आणि हे सगळे लिप्सचे जे प्रोडक्ट आहे, लिप लायनर आहे, लिप ग्लॉस आहे, सगळे एका पाऊचमध्ये होतं. आणि हे असं मी पॅकिंग केलेलं होतं त्या दिवशी. आणि मी खरंच खूप व्यवस्थित पॅकिंग केल्यामुळं मला जास्त शोधायला टाईम द्यावा लागला नाही तिथे. आणि हे जे पाऊच आहे हे माझं जुनंच पाऊच आहे आणि ह्याच्यामध्ये सगळं हेअरचं ठेवलं होतं मी. मायसलर वॉटर नक्की घ्या जाताना, कारण कधीही काही मेस झाला तर तुम्हाला तो थोडासा ठीक करता येतो मायसलर वॉटरनं. आणि हे जे आहे हेअर स्प्रे आहे आणि हेअर सिरम आहे, सगळे प्रकारचे जे कॉम्स आहेत हे एका पॅकेटमध्ये ठेवलं होतं मी. आणि सेक्शन क्लिप्स पण होत्या घेतलेल्या, कारण थोडं इझी जातं ग्रुप मेकअप करताना तुम्हाला. आणि हे जे आहे पॅलेट आहे हे मी अमेझॉनवरून परचेस केलेलं होतं, पण हे डूप्स मिळालेलं होतं मला. आणि हे खरंच क्वालिटी ठीकठाक आहे आणि हे मी परचेस केलं होतं ते चुकीचं परचेस केलेलं होतं, ट्यूब्स मिळालेलं मला. आणि हे जे आहे हे मिशोवरून मी सेक्शन बॉक्स मागवला होता. तुम्ही ह्याच्यामध्ये इयरिंग्स ठेवू शकता, तुम्ही पाहिजे ती वस्तू तुमच्या ज्या नीडच्या अकॉर्डिंग तुम्ही ठेवू शकता. आणि मी ह्याच्यामध्ये प्रत्येक गोष्ट माझ्या म्हणजे अकॉर्डिंग ठेवलेली होती. आणि हेअर स्टाईल करायला हे खरंच इझी पडतं असे बॉक्स तुम्हाला. आणि ही जी बॅग आहे बॅगमध्येच मी माझे जे कर्लर आहे, माझे क्रिम्पर आहे आणि हे जो स्ट्रेट करायचे आहे ते पण मी ठेवलेलं होतं. आणि थोडंसं हे वातावरण बघा, हे आमचं गावचं घर आहे आणि त्याच्या बॅक साईड आहे, तर म्हटलं थोडंसं ह्याच्यामध्ये ॲड करावं. आणि मी सिटीमधून पहिले गावी गेले आणि गावी जाऊन मी तिथं राहून एक रात्र, नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी गेले. आणि खूप लांब होतं हे इथून सिटीमधून जायला, म्हणून मी आदल्या दिवशीच आमच्या घरी गेलेले होते. आणि खूप टाईम लागतो, खूप सफर करावं लागतं जेव्हा तुम्ही ॲज अ मेकअप आर्टिस्ट काम करता, तुम्ही ऑर्डर्स घेता. तर खरंच ह्याच्यामध्ये खूप स्ट्रगल पण आहे, हा त्या लोकांना दिसत नाही आहे. आणि इथे मी इंट्रो व्हिडिओ पण शूट केलेला होता, पता नाही का माझा आवाज व्यवस्थित त्याच्यामध्ये आला नाही, म्हणून मी व्हॉईस ओव्हरनं इंट्रो व्हिडिओ तयार केलेला म्हणजे शूट केलेलं होतं.
आणि हा माझा मुलगा हा कायम माझ्या व्हिडिओमध्ये मध्ये येतो आणि नंतर रिक्वेस्ट करत असतो की माझं व्हिडिओमध्ये ह्याच्यामध्ये आलं नाही पाहिजे. पण मी कसं काढेन, मी कायम त्याला व्हिडिओ शूटमध्ये घेत असते. मला चांगलं वाटतं, हे आठवणी राहतात. जरी यूट्यूबला टाकलं तर माझ्या ह्या आठवणी राहणार आहेत आणि ह्याच्यामध्ये म्हणून मला हे व्लॉग करायचं थोडंसं म्हणजे एक्साइटमेंट वाटलं मला हे करायला. नाहीतर मला खरंच व्लॉग शूट करायला थोडं अवघड जातं. आणि हे माझं पॅकिंग तयार होतं आणि हा माझा जो कुर्ता आहे हा मिंत्राचा आहे आणि 550मध्ये अफोर्डेबल मला भेटलेला आहे. खरंच खूप छान आहे. मिंत्रा हॉल पण माझा लवकरच येईल, तो पण तुम्ही नक्की बघा. सो जो हा व्हिडिओ आहे हा माझ्या मुलानं शूट केलेला होता आणि तर मी अशी रेडी झालेले होते. फ्लावर्स हे जे आहेत हे जिप्सीची आणि दुसरी जी होती त्याचे काही नाव मला माहीत नाही. तर शेवंतीची फुलं असतात तसे मिनी शेवंती टाईप अशी काहीतरी होती, पण ते लगेच सुकतात. तर तुम्ही मेकअप आर्टिस्ट काम करता तर अशी सुकणारी फुलं कधीच घेऊ नका. आणि हे आमचे घराचे साईडचे म्हणजे अंगण आहे आणि खरं म्हणायला गेलं तर आमच्या घरामध्ये कधी वर्षातून एकदाच आम्ही पहिले यायचे. आणि आता मी सिटीमध्ये राहते त्यामुळं इथं यायचं जसं की 15 दिवसातनं कधी तर मी जाते घरी. खरंच फ्रेश वाटतं. गावाकडचे घर आपले कसलेही असो, पण तिथं खरंच समाधानी वाटतं. आणि ही जी झाडं आहेत ही माझ्या मिस्टरांनी लावलेली आहेत. त्यांना खूप शौक आहे झाडं लावायचा. जितके होईल तेवढे झाडे लावतात. कशाचं पण त्यांना आवडलं तर ते नर्सरीतून घेऊन येतात. आणि इथं माझा मुलगा बसलेला आहे. थोडंसं शूट करायला लागलं की हा आपला फेस साईडला घेतो आणि माझं व्हिडिओ शूट करू नको म्हणून तो मला सांगतो. आणि तेवढ्यातून आणि मला सांगितला की ते खालची जी आंब्याची झाडं आहेत ते पण शूट कर. तर मी तुम्हाला दाखवते. हे पण जी झाडं आहेत ती आम्हीच लावलेली आहेत, माझ्या मिस्टरांनी लावलेली आहेत. तर त्यांना खूप शौक आहे झाडांचा. आणि ह्याला आंबे लागलेले होते, पण थोडेसे आंबे ह्यातनं गायब झालेले आहेत, तरी पण मी तुम्हाला दाखवते. आणि पुढं जे आहे ते पाण्याचा जे ATM असतं, पाण्याचा प्लांट असतो तो आहे जो मिनरल वॉटरचा. आणि हे जे झाड आहे हे मला खरंच खूप आवडतं. सो याला काय म्हणतात मला नाही माहीत, तुम्हाला माहीत आहे तर नक्की सांगा. तर अशा प्रकारे मी घराचं थोडंसं तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि हे आम्ही डाकू बनवून तयार आहे. ही माझी जाऊबाई आहेत आणि मोठ्या आहेत त्या माझ्यापेक्षा. आणि डेस्टिनेशनवर आम्ही पोहोचलेलो आहे. तर खूप कमी वेळेत तयार करायचं म्हणजे चांगला मेकअप करायचं म्हणजे थोडंसं एक एक्झामच असतं. जेव्हा पण मी काम करते तेव्हा मला ट्रेस असतो की कसं होईल, काय होईल, चांगलं होईल का नाही, कायमच माझ्या मनात ते चालू असतं. माझा बेस्ट द्यायचा मी कोशिश करत असते कायम. आणि हे माझे जे माझे क्लायंट होते, माझे कस्टमर होते, हे आमचं रिलेटिव्हजच होते. त्यामुळं काही एवढं काही वाटलं नाही तिथे जायला. आणि मी तसं पण फर्स्ट टाईम मी कोणत्या तरी वेडिंगमध्ये असं डेस्टिनेशन वेडिंगमध्ये गेलेली होती आणि जाऊबाईचे थोडेसे फोटोशूट करावं म्हटलं, तर त्या पोज देत होत्या, तुम्ही बघू शकता. आणि खरंच खूप एन्जॉय केलं मी त्या दिवशी. सो मला मेकअप करायला आणि स्वतःवर असो किंवा माझ्या कस्टमरवर असो खूप आवडतं. आणि लहानपणापासूनच मला मेकअप आणि हेअरस्टाईलचं वेड आहे आणि मी त्याच ह्याच्यामध्ये गेले. माझं जे काम मी तेच निवडलं. तर खूप टाईम लागलं निवडायला, पण चला ठीक आहे, धीर आहे दुरुस्त आहे. आणि मी खरंच खूप आवडीनं काम करते माझं जे पण आहे. आणि मला वाटतं की मी बेस्ट द्यावा माझा. सो पीक मला एवढं चांगलं भेटलंच नाही आणि कस्टमरला पण पाठवलं नाही, त्यामुळे मी याच्यामध्ये पिक्स नाही टाकलेले आहेत आणि व्हिडिओ पण तयार नाही झाला. तर असो तर कामामधून फ्री झाल्यानंतर थोडी एंट्री बघायला गेली मी ब्रायडलची आणि ग्रूमची. तर एंट्री आजकाल तुम्हाला माहीतच आहे, हौसेला ती मोल नसते आणि आजकाल खूप काही लोक करतात हौसेसाठी. तर खूप छान एंट्री वाटली मला ब्रायडलची आणि ग्रूमची. आणि सो ही क्लिप बघू शकता तुम्ही. मी असाच कॉम लावून बाहेर ब्रायडल एंट्री बघून आले आणि नंतर थोडी रिलॅक्स बसलो आणि सगळं जे आपण काम आहे रिलॅक्स झालो. काम चांगलं झाल्यानंतर थोडंसं चांगलं वाटतं की टाईममध्ये काम झालं, कस्टमर खुश झालं, बस. आणि काय पाहिजे आपल्याला. मग सगळं पॅकिंग केल्यानंतर व्यवस्थित सगळं पॅकिंग केलं, काहीही ठेवलं नाही, कारण इतक्या महाग वस्तू घेऊन असं ठेवून जाणं थोडंसं वाटतं. म्हणून मी आधी पॅक केलं माझं सामान आणि नंतर थोडंसं बाहेर आलो. आणि बाहेर आल्यानंतर आमची आत्ती आलेली होती. आत्ती आणि ही आत्तीची मुलगी आहे. आणि तिला जेव्हा मी सांगितलं हे ब्लॉगमध्ये मी घेणार आहे, तेव्हा ते हसायला लागले. आणि खरंच छान वाटलं, एन्जॉय झालं, कारण घरचंच लग्न होतं असं समजा.
सो थोडंसं गपशप करून मी निघून आलो तिथून. तर गाईज मी घरी आलेली आहे आणि आजचा व्लॉग कसा वाटला प्लीज कमेंट करून जरूर सांगा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला प्रेस करा, तरच तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. आणि खूप थकलेले आहे मी आणि थोडा रेस्ट करणार आहे. तर आजचा व्लॉग इथेच मी संपवत आहे. सो बाय बाय गाईज.